and again and again. Sure. Stream has started again. I think so. Stream has started. I'm audible to everyone. Let me tell. I'm audible to everyone. हाँ तो इसका आंसर आएगा पॉइंट कुछ गेल थे 0.25. यहाँ पे आ जाओ. यस ऑडिबल ऑडिबल आई नो. ओके 0.25. इफ अ लाईफ टेबल ओके फर्स्ट 800 200 आपण 835 1/5 0.25 पर्सेंटेज ऑफ इंडिव्हिज्युअल सक्सेसिव्ह ग्रुप. अरे ब्रदर ते हां सांगायचं राहिलं की 1 ते 60 हे आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन तुम्हाला नाही आता, त्याच्यामुळे ते मी मिस करून टाकले म्हणजे मिस केलं त्याला. एज डिस्ट्रीब्युशन. इफ द एज डिस्ट्रीब्युशन इज प्लॉटेड फॉर अ पॉप्युलेशन द रिझल्टिंग स्ट्रक्चर बघितलं आपण कोणतं करूया एज पिरामिड. If most individual in a population are young, why is the population likely to grow rapidly in the future? Because many individuals will begin to reproduce soon. Yes, no issue, brother, no issue. I know. There is no issue. If there is an issue, बाकीचे सांगतील मला. डिफरंट एज ग्रुप्स हॅव डिफरंट. माझ्याकडे वायफाय नव्हतं चालत, वायफायचा प्रॉब्लेम झाला होता, मी मोबाईलचं वायफाय कनेक्ट केलं आहे. Age structure of the population relative number of. Okay. Yes, issue solved. नहीं all of this. ठीक है. Population with the larger proportion of the older individual than younger one will likely to decline. And unshaped कोणता आहे आपला declining आहे. Okay. पिरामिड ऑफ 19 हॅज लॉंग काय म्हणणे माझ्याकडे म्हणलं मी नो लो नेटवर्क. बरं ओके गॉट इट. पहिला एक्सपांडिंग आहे, दुसरा डिक्लाइनिंग आहे. नेक्स्ट अ पॉप्युलेशन इन विच नंबर ऑफ रिप्रोडक्टिव्ह ओके व्हेरी लार्ज. नंबर ऑफ रिप्रोडक्टिव्ह हीच आहे, प्री रिप्रोडक्टिव्ह लार्ज हीच आहे. व्हॉट डज द शेप रिफ्लेक्ट. ओके अरे बघा याच्यात काय आहे, प्री रिप्रोडक्टिव्ह सगळ्यात जास्त आहे, मग रिप्रोडक्टिव्ह. तर हा कसा आहे आपला स्टेबल आहे. राईट. नेक्स्ट एज सेक्स स्ट्रक्चर ऑफ अ पॉप्युलेशन कॅन बी डिपिक्टेड इन द फॉर्म ऑफ पिरामिड बाय प्लॉटिंग द पर्सेंटेज ऑफ द पॉप्युलेशन ऑफ ईच सेक्स इन ईच क्लास. 2 एज सेक्स पिरामिड आर गिवन हिअर. बघा आता एवढं होऊ द्या लोड याला. 77 तर सी या, बाकी तोपर्यंत काय म्हणतं हे लोड घेऊस तर बोला काहीतरी. आता संस्कृतचे लाईव्ह सेशन आहे, कोणाला जर संस्कृत प्रॅक्टिस करायची असेल क्वेश्चन तर त्या अकाउंटवर करू शकता तुम्ही. हां ठीक आहे. चलो स्टेबल पास झालं जेवण मजेत एकदम. शिंदे बच्चा. ऑल ऑफ दिस ह्याचे क्वेश्चनचे उत्तर सगळे ऑल ऑफ दिस आहे. Population. Yes, the total number of individual of a species per unit at given time. Population density 81. both A and B. ये most of the उत्तर all of these both A and C असेच उत्तर याचे. Which of the following is not the example of okay relative density. Measuring biomass of a bacteria culture in a lab find out the population density. ठीक है. Next. For which of the following cases the population density can be easily determined by not utilizing the biological entity directly. ठीक है. तो इसका आंसर आएगा अपना टाइगर सेंसस. Which of the following factor has negative effect on the population growth rate? It is immigration. ठीक है. आड़ी नहीं. ठीक है. Fifth only. Which of the following is not the factor that would limit the growth of the population? It is immigration. Next. If N okay. A can be natality and D can be immigration. Which of the following factor influences? Sir 77 expanding आहे, not stable. 77 expanding आहे. नाही.
नीड बघ ब्रदर, ये जो लाल नीला तू देख रहा है ना, तो ये सेम है, सेम. सो दिस इज टेबल. एक्सपांडिंग कसं होईल रे ब्रदर? एक्सपांडिंग आधी होतं का ते? अच्छा, मी काय म्हणलो मग आधी. नेक्स्ट. Which of the following factor influences the population density under the normal conditions are death. डेथ नॉर्मल कंडिशन मध्ये आहे. बाकी सगळे ते इमिग्रेशन आर नॉट नॉर्मल कंडिशन. ओके. विच ऑफ द फॉलोइंग इज इनकरेक्ट? इफ अ न्यू हॅबिट इज बिंग कॉलनाइज द बर्थ रेट मे कॉन्ट्रीब्यूट सिग्निफिकंटली दॅन इमिग्रेशन. इमिग्रेशनच करा ना, बंद करू. ओके, डाऊट सॉल्व. यस भाई, खुश झाला वाटतं आडीच्या एंट्रीने. आडीच्या एंट्रीने खुश झाला ना तेव्हा. आडी लय डेंजर माणूस. आदीचा सीन तो मेरा नाम आदी मैं अनाथ हूँ है की नाही, मुझे भी एक निवाला खिला दो, तिनी है की नाही. चलो बोथ ए एन बी. तुम्ही खूप फास्ट स्क्रोल करता ना त्यामुळे. नाही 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 ब्रदर, ते तो थांबून बघ ना तू क्वेश्चनचं उत्तर. टेन्शन घेऊ नको. याच्यात 0.07 ना, ती इंट्रेन्सिक रेट डायरेक्ट मायनस करून टाकायचं डेट. which okay the birth rate and the death rate of 4 countries given below. okay, list population rate कशाचा आहे इथं? डायरेक्ट यस आहे, कारण याच्यामध्ये डिफरन्स बघ ना, 7चाच आहे फक्त. चूज द करेक्टली मॅच पेअर. ओके, करेक्टली मॅच पेअर बघा. याच्यातलं बी मायनस डी इज द बर्थ नॅचरल इन्क्रीज. ठीक आहे. Which of the following equation correctly represents the exponential population growth curve? Exponential population growth curve हाच आहे आपला. दोन्ही पण. The R value assess the impact of. R value काय दाखवते आपली? Any biotic or biotic factor on the population growth. Which of the following statement is correct? सगळेच करेक्ट याच्यातले. The maximum possible number of the individual that habit can support. ती आपली carrying capacity. Next. Which of the following statement is correct? Correct काय याच्यातलं आता? Any species growing exponentially under limited condition can reach enormous population densities with a short time. ते जेवत होतो ना मी, तर त्याला बघू जीप दाताखाली आली. एक निवाला दिला नाही तू त्याला म्हणून. ओके, अच्छा याच्यातली करेक्ट आपल्याला द्यायची. त्याच्यातली करेक्ट हीच आहे, बी मिडल लॉक फेज आणि एक्सपोनेन्शियल फेज. एक्सपोनेन्शियल ग्रोथ असते लॉक फेज मध्ये, लक्षात ठेवा कधी पण. ठीक आहे. नेक्स्ट. शंभर झालं. लय डेंजर झालं तेच नाही. चलो, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्टली? हेच आहे, वन अस्ट पॉ आहे की नाही, पर लॉजिस्टिक ग्रोथ. आर स्ट्रॅटेजिस्ट आणि के स्ट्रॅटेजिस्ट काय असतं माहित नाही यार, मला शोध घ्यावं लागेल थोडं. काय नाही, शॉर्टकट 100 झाले बी. स्टडी द पॉप्युलेशन ग्रोथ कर इन द गिवन ग्राफ. एक आपली तरी लाईफ स्ट्रीम एक हुकली बरं का, नाही तर जास्तपर्यंत झाली असते. एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व इज कन्सिडर ॲज मोर रिअलिस्टिक दॅन द लॉजिस्टिक. मॅक्सिमम कॅरिंग कॅपॅसिटी रेफर्स टू द बोथ बी एन बी. विच ऑफ द फॉलोइंग ऑर्गॅनिझम ब्रीड ओनली वन्स इन देअर लाईफ टाईम. हे लक्षात घे रे याला. पॅसिफिक सॅल्मॉन फिश आहे आदित्य. द पॉप्युलेशन ग्रोथ इज जनरली डिस्क्राईब बाय द फॉलोइंग इक्वेशन. इक्वेशन दिले त्याच्यामध्ये काय आपल्याला आर शोधायचं. इंट्रेन्सिक रेट. करेक्टली मॅच पेअर. करेक्टली मॅच पेअर बघा याच्यातला काय आहे, तर बांबू ब्रीड्स वन्स इन लाईफ टाईम आदित्य. स्पेसीज इंटरॅक्शन विथ द निगेटिव्ह इन्फ्लुएन्स ऑन द बोथ इज रेफर्ड टू ॲज अ कॉम्पिटिशन. ओके, हां, मायनस मायनस बघा, मायनस मायनस आहे आपली कॉम्पिटिशन, प्लस मायनस प्रिडिशन प्लस 0 कॉमन सेलिझम. बी डी दोन्ही, बी सी दोन्ही बरोबर आहे म्हणायचे. ठीक आहे. आयडेंटिफाय द इनकरेक्ट ऑल ऑफ दिस. 5% चार्जिंग राहिलेली, संपावं लागणार आहे. किती अजून? विच ऑफ द फॉलोइंग इज अन ॲडव्हान्टेज टू द प्रिडेशन? ऑल ऑफ दिस. बायोलॉजिकल कंट्रोल मेथड्स आर बेस्ड ऑन द ability of predator to regulate the prey population.
Which of the following statements are correct with respect to predation? All of this. If an organism body pattern resembles its environment, making it याला म्हणतो आपण camouflage. Some species of an insect and frog are typically predator. This refers to as a camouflage. आत्ता बघितलं आपण, right? Nearly 25%. Thorns of acacia डिफेन्ससाठी वापरतो. Why you never see cattle or goats browsing on the weed वर कसं आहे करेन रे ते पॉइझन किंवा ग्लायकोसाइड. विच ऑफ द फॉलोइंग केमिकल्स हे सगळेच आहे अकॉर्डिंग टू डार्विन. कॉम्पिटिशन आहे. सोपे प्रश्न. ऑन द रॉकी सी कोस्ट ऑफ स्कॉटलँड द लार्जर अँड कॉम्पिटेटिव्हली सुपेरियर barnacles competition. Competitive exclusion principle stating inferior species are eliminated. हा कोणी दिला होता? हा दिला होता गॉजनी. 2 different species cannot live for longer duration. 9 झाले बरोबर. व्हेरी गुड आहे की नाही. आणि आता या क्वेश्चनवर बघ 1 2 आणि 3 याची ॲडिशन कर, तुला तुझं नाव आपोआप येऊन जाईल. कॉम्पिटेटिव्ह एक्सक्लुजन प्रिन्सिपल आहे. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट. त्याच्यामध्ये 2 क्लोजली रिझेंबल कॉम्पिटिंग फॉरेस्ट कॅन नॉट को एक्झिस्ट डिफिनेटली. ठीक आहे. इंडेफिनेट 2 स्पेसिस कॉम्पिट. आता हे वरचीच लाईन तीच आहे. रिसोर्स पार्टनरशिप आणि मॅकआर्थर. व्हेन 2 सिमिलर स्पेसिस लिव्ह इन द सेम एरिया दे मे इव्हॉल्व टू बिकम मोर डिफरंट इन ऑर्डर टू रिड्यूस कॉम्पिटिशन. Both species are affected in interspecific competition, but second is affected less. Which of the following group is both B and A and B? Which among the following shows that the species can avoid the competition and coexist? 123 A, B, D, E. Which of the following is not the example of ओके. याच्यामधला आता आपल्याला शोधायचं आहे 132. ठीक आहे. ABCच उत्तर आहे. काऊ ब्रीड्स ले एक ओके. नेक्स्ट हे पॅरासाइट ब्रूड पॅरासिटिझम म्हणतो आपण याला. ठीक आहे. 1 and 2 विल बी द. Which of the following interaction is observed between the fungi and the roots of their higher plants? These are the mutualism. चलो खतम चॅप्टर. एक्झॅक्ट 5 मिनटं बाकी असताना 9:55 चॅप्टर संपलेला आपला. चार्जिंग 3% बाकी. ठीक आहे. तो देवदेव करायला लागला आता. चलो खतम करते आज का सेशन. मी 3% चार्जिंग आहे. जवळपास संध्याकाळी 2-4 सेशन झाल्यामुळे टॅबमध्ये चार्जिंगच नाही आज. काय विल कंटिन्यू फर्दर. ओके. स्क्रीन पण बंद होती आता. बैकग्राउंड म्यूजिक यस. ठीक है. चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. तब तक के लिए हैव अ नाइस टाइम. 9 जण झाले होते आता संपले. बट टुडे आय डोंट हैव ए चार्जिंग. दॅट्स वाय वी विल कंक्लूड टुवर्ड द एंड ऑफ द सेशन. बाय बाय गाइज. हॅव अ नाईस टाइम. झोपून जा आता सगळे. ओके.